रवींद्र वस्त्र निकेतन खास प्रजासत्ताक दिनानिमित्त ऑफर्स, आहेरी साडी एकावर एक फ्री, काठपदर साडी एकावर एक फ्री, टी शर्ट एकावर एक फ्री, पॅन्ट एकावर एक फ्री, ब्लँकेट 500 ला 2 नग, 700 ला 2 नग, तसेच 2499 च्या खरेदीवर वॉटर बॉटल फ्री, होलसेल मार्केटपेक्षा स्वस्त दर ऑफर्स, जयसिंगपूर, सांगोला, विटा, जत, तुंग, सावळज, ढालगाव, कोळे, रायबाग, आरग, कवठे मंकाळ, संख, तेलसंग, रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली। जतेतील पाटबंधारे वसाहतीची दुरावस्था, मुडकळीस आलेल्या वसाहतीत प्रेमी युगलांचा वावर। जलसंपदा मंत्री जयंत पाटील यांनी वसाहतीचे नूतनीकरण सुशोभीकरण करण्यासाठी निधी उपलब्ध करून द्यावा। जत येथील पाटबंधारे वसाहतीमधील उपविभागीय कार्यालय येथे अधिकारी व कर्मचारी यांच्याकरिता कार्यालय, विश्रामगृह व निवासस्थाने बांधण्यात आली आहेत। सुमारे 7 ते 8 एकर परिसरामध्ये बांधण्यात आलेली कार्यालये व विश्रामगृह प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे पूर्णतः मोडकळीस आली आहेत, तर काही निवासस्थानाचे छत पूर्णपणे कोसळले आहेत, त्यामुळे कोणीही अधिकारी या ठिकाणी राहत नसून जिल्हा स्तरावरून आपली कार्यालयीन कामकाज पाहत आहेत। विविध योजनेतील 3 ते 4 कार्यालये व अधिकारी कर्मचाऱ्यांना राहण्यासाठी जवळपास 20 ते 25 निवासस्थाने या ठिकाणी बांधण्यात आली होती। या वसाहतीमध्ये कोणीही राहत नसल्याने वसाहत ओस पडली आहे, यामुळे टवाळखोर व प्रेमी युगलांनी या ठिकाणी अच्छा मांडला आहे। असेच भुरट्या चोरांचा वावर देखील या ठिकाणी होत असल्याचे स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे। याचा नाहक त्रास परिसरातील नागरिकांना सहन करावा लागत आहे। याकडे जलसंपदा मंत्री व जिल्ह्याचे पालकमंत्री जयंत पाटील यांनी सांगली येथील वारणाली वसाहतीचे ज्याप्रमाणे नूतनीकरण व सुशोभीकरण केले आहे, त्याचप्रमाणे जत येथील पाटबंधारे वसाहतीतील कार्यालय तसेच अधिकारी व कर्मचारी यांची निवासस्थाने व विश्रामगृहे यांचे नूतनीकरण व सुशोभीकरण करण्यासाठी निधी उपलब्ध करून द्यावा अशी मागणी जत तालुक्यातील रहिवाशांनी केली आहे। जॉकेश अदाटे, जत।